सांगितलेलं सगळं लक्षात आहे ना? नाही म्हणजे सगळं व्यवस्थित जमेल ना? तुझी पुन्हा इकडे यायची हिम्मत कशी झाली? माझ्या मुलीला तुझ्या घरी घेऊन जायची, तिला आपली मुलगी म्हणायची, तुझी हिम्मत कशी काय झाली? ईशा माझी दत्तक घेतलेली मुलगी आहे, माझा पूर्ण अधिकार आहे तिच्यावर. ईशाला तू दत्तक घेतलेलं नाहीयेस, ती यशची दत्तक मुलगी. अमृताने तुला नवरा मानण्याची चूक केली आहे, पण म्हणून मी सुद्धा माझ्या मुलीला तुझ्यासारख्या ढोंगी माणसाच्या हाती सोपवीन असं वाटलंच कसं तुला? मानव, अमृताने ह्याला नवरा म्हणून स्वीकारलंय कारण हाच खरा यश आहे. तूही तुझ्या डोक्यातून हा भ्रम काढून टाक. ते शक्य नाहीये, हा यश असूच शकत नाही. हा जरी यश सारखा दिसत असला तरी याचं मन यश सारखं नाहीये. यशचं नाव घ्यायची तुझी लायकीही नाहीये. ही काय बडबड चालवलीयेस तू? मी सांगतोय ना तुला, हाच खरा यश आहे म्हणून. तुम्ही सांगितलं म्हणून मी विश्वास ठेवेन? मुकाट्यानं माझी मुलगी मला परत दे. ते शक्य नाही. मी ईशाला तुझ्याकडे पाठवू शकत नाही. ईशाला आमच्या घरी ठेवण्याच्या अमृताच्या निर्णयाच्या आड मी अजिबात येणार नाही. मना अमृताच्या नजरेत महान ठरण्यासाठी तू हे नाटक करतोयस हे कळतंय मला, पण मी तुझा हा डाव कधीही यशस्वी होऊ देणार नाही. काय करशील हा? तुला काय करायचंय ते कर, जा, मी घाबरत नाही, जा. याचे परिणाम फार वाईट होतील. हे बोलताना तू माझ्याच ऑफिसमध्ये उभा आहेस ना, ते विसरू नकोस. मनात आणलं ना तर धक्के मारून हाकलं मी मितला बाहेर. तू मला धक्के मारून हाकलून देणार? हिम्मत असेल तर अंगाला हात लावून दाखव. अरे मार ना, धक्का मारतोस ना, मार ना धक्का, मार मार धक्का मार. मानव मानव मार ना धक्का मार. तुला सांगितलेलं समजत नाहीये? अरे हा यश आहे, अमृता याची बायको आहे आणि ईशा ह्या दोघांची दत्तक घेतलेली मुलगी आहे. हे बघ मानव, तू ह्या फॅक्ट स्वीकारल्या नाहीस ना, ह्याचे परिणाम तुलाच भोगावे लागणार आहेत. बिहेव युअरसेल्फ. हे बघ मानव, तू मृणालिनी मॅडमचा मानलेला मुलगा आहेस म्हणून तुला सोडून देतो. तुझ्या जागी दुसरा कोणी असता ना तर काय केलं असतं? सांगा ना काय केलं असतं, मलाही कळू दे. ह्या असल्या माणसाच्या नादी लागून तुम्ही किती खालच्या थराला जाता हे मला आता बघायचंच आहे.